अंकुश टेक्नो या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत। या व्हिडिओमध्ये आपण SSC परीक्षा सराव इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून मराठी विषयाच्या बाबतीत खालील शब्दाचे लिंग बदला यामध्ये महत्त्वाचे 25 शब्द अभ्यासणार आहोत। या चॅनलमध्ये आपण नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा चॅनल पहा। विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होतील। तर पाहूया सर्वात महत्त्वाचे असे लिंग बदला या प्रश्नाअंतर्गत 25 शब्द। परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न असेल, खालील शब्दांचे लिंग बदला। यामध्ये दिलेले शब्द पुल्लिंगी असेल तर ते स्त्रीलिंगी करावे, जे शब्द स्त्रीलिंगी रूपामध्ये असतील तर ते शब्द पुल्लिंगी रूपामध्ये लिहावेत। पाहूया लिंग बदला। बैल, गाय, मुलगी, मुलगा, मोर, लांडोर, राजा, राणी, म्हैस, रेडा। त्यानंतरचे शब्द पाहूया, ते म्हणजे सुरुवातीपासून काळजीपूर्वक लक्षात ठेवा। विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षिका, शिक्षक, आजी, आजोबा, स्त्री, पुरुष, कोंबडी, कोंबडा। अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये सर्व शब्द आपण आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्या। शेतकरी, शेतकरी, सेवक, सेविका, मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शेळी, बोकड, वाघ, वाघीण, नाग, नागिन, नायक, नायिका, गायक, गायिका, दादा, वहिनी, साधू, साध्वी। यानंतरचे आणखी शब्द पहा, चिमणा, चिमणी, पक्षी, पक्षी, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण, लेखक, लेखिका। अशा पद्धतीने या सर्व शब्दांची उजळणी करा, म्हणजेच सराव करा। हा चॅनल शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद। आता या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका। सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि या चॅनलला पुन्हा पुन्हा भेट द्या।